नमस्कार, मी मोहन हुडावडेकर, कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनचा अध्यक्ष आहे। कोकणशाहीनं विजन सिंधुदुर्ग 2030साठी जो हा एक सुंदर असा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतला आहे। मला वाटतं अनेक चॅनेल विविध कार्यक्रम राबवत असतात, पण खरी गरज असलेली, समाजाला गरज असणारी कोणीतरी सुरुवात करावी लागते। ती ही रुजवात ज्याला म्हणता येईल ती ही कोकणशाहीने आज केली आहे। आणि कोकणशाही गेल्या अवघ्या 1.5 वर्षात अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत आहे। सरपंच परिषदेसारखा अत्यंत सुंदर असा प्रकल्प त्यांनी उपक्रम राबवला आहे। मला वाटतं कोकणशाहीच्या अशा नाविन्यपूर्ण उपक्रमाला आणि त्यांच्या भविष्याच्या वाटचालीला कोकणच्या ह्या सगळ्या विकासामध्ये योगदान देण्यासाठी कुडाळ MIDC इंडस्ट्री असोसिएशनच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।